या वाद्याला सक्शन रीड ऑर्गन असं म्हणतात. 1950 नंतर ऑर्गन निर्मिती पूर्णपणे जगात थांबलेली आहे. आता कुठेच होत नाही. फक्त आता हार्मोनियम मॅन्युफॅक्चर होतात, ऑर्गन होत नाही अमेरिकेत सुद्धा किंवा अजून कुठेही. तर त्यामध्ये आपण काहीतरी लक्ष घालायला पाहिजे आणि हे वाद्याला परत पुनर्जीवित करायला पाहिजे, संजीवनी द्यायला पाहिजे. हे असं काम आहे की दागिना बनवणं आहे ना, त्या टाईपमध्ये काम होत आहे. बाकीची होतातच, फर्निचर म्हटलं तरी एवढं असं नाजूक काम येत नाही. ह्याच्यामध्ये भरपूर नाजूक काम आहे. So it was amazing to see somebody resurrect this art form to create these amazing instruments. He did go on to be featured in the Reed Organ Society Quarterly. A whole article was run on him, given he is probably the only one in the world that is making these currently. अमेरिकेत आता ऑर्गन डिस्ट्रॉय करतात, भंगारात काढले जात आहेत. तर त्यातले रीड्स जमा करून तिथला 1-2 मित्र हे माझ्यासाठी काम करतायत आणि तिकडचे रीड्स आता इकडे येऊन ते परत अल्ट्रासॉनिक क्लिनिंगमध्ये क्लीन करून मग आम्ही परत वापरतोय ऑर्गनसाठी.